ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. हनुमान जयंतीनिमित्त भाजपचे युवा नेते विशाल परब आणि सौ वेदिका विशाल परब यांनी वेंगुर्ले तालुक्यातील मारुती रायांचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी त्या ठिकाणी आयोजित धार्मिक कार्यक्रमात सहभाग घेत श्री मारुतींचं मनोभावे पूजा केली. यावेळी विशाल परब, वेदिका परब यांनी वेंगुर्ले शहरातील रहाटाच्या विहिरीकडील मारुती मंदिर, मारुती स्टॉप येथील चारगदा मारुती मंदिर, बाजारपेठ भाजी मार्केट येथील हनुमान मंदिर, जुना स्टँड येथील हनुमान मंदिरात तसेच कांबळेवीर येथील नवीन स्थापन करण्यात आलेल्या पंचमुखी मारुती मंदिर इथं दर्शन घेतलं. यावेळी नगराध्यक्ष दिलीप गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गवंडळकर, नगरसेवक सचिन शेटे, रवी शिरसाट, केतन आसगावकर, श्रीकांत रानडे आदी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे हनुमान जयंतीला संपूर्ण तळ कोकणामध्ये अनेक ठिकाणी कार्यक्रम असतात आणि हनुमान देवाचा म्हणजे रामनवमी नंतर जो कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे होतो त्या कार्यक्रमाला अनेक ठिकाणावरनं कार्यक्रम ठरलेले असतात. त्या निमित्ताने वेंगुर्ल्यातील आपल्या सर्व कार्यक्रमाला या निमित्ताने आमच्या आज भेटीगाठी मंदिरांमध्ये दर्शन घेणं हे कार्य चालू आहे. यासाठी दावेदार आहात का? भारतीय जनता पार्टी आणि वरिष्ठ जो निर्णय देतील तो आपल्यासाठी मान्य असतात. पण तुम्ही इच्छुक आहात का विधान परिषदेत? कसं आहे, या ठिकाणी सावंतवाडी विधानसभा ही अनेक वर्ष मी कार्य करत असल्यामुळे वरिष्ठांचा जो निर्णय असतो तो आमच्यासाठी अंतिम असतो. या संदर्भात तुमचे आणि प्रदेशाध्यक्ष यांचे अत्यंत जवळचे संबंध आहेत, त्यामुळे वर्णी लागण्याची शक्यता तुम्हाला वाटते का? आता आपण त्यांनाच विचारलेलं बरं असेल, कारण प्रदेशाध्यक्ष म्हणजे आमच्या पक्षाचे सर्व आहेत. ते जे सांगतील, ते निर्णय देतील, ते भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून माझा मान्य असेल.